अरण्य जंगल विपिन कानन, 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 अरण्य जंगल विपिन कानन. भूमी पृथ्वी धरती धरती वसुंधरा, भूमी धरती धरत्री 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 वसुंधरा. छंदनाद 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 छंदनाद. मुलगी मुलगी तनुजा, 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 मुलगी तनुजा. नंदनी, मुलगी तनुजा नंदिनी, नंदिनी, मुलगी तनुजा नंदिनी. सुता तनया, सुता तनया दुहिता, सुता तनया दुहिता, सुता तनया दुहिता कन्या, सुता दुहिता कन्या. नंदन मुलगा पुत्र तनय सूत, सूत म्हणजे मुलगा, सूत सूत म्हणजे मुलगा. स्त्री ललना, ललना कामिनी, स्त्री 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 ललना कामिनी. पाणी पाणी, जलपय नीरतोय अंब अंबू उदक सलिल, जलपय नीरतोय पाणी, पाणी म्हणजे जीवन. जलपय नीरतोय अंब अंबू उदक सलिल, सलिल पाणी जीवन. जलपय नीरतोय अंब अंबू उदक जीवन सलिल सलिल पाणी. कंदुभी कंदुभी नौबत, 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 कंदुभी नौबत. रामबाण उपाय जालिम उपाय, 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 रामबाण उपाय जालिम उपाय. वानगी उदाहरण, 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 वानगी उदाहरण. मती बुद्धिमती, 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 बुद्धिमत्ती, बुद्धिमत्ती. गटातनं वसणारा शब्द ओळखा. मित्र सखा सोबती, बरोबर आहे. मित्र सखा सोबती. शत्रु वैरी अरी रिपू दुश्मन, शत्रु वैरी अरी रिपू दुश्मन, शत्रु वैरी अरी रिपू, शत्रु वैरी अरी रिपू दुश्मन, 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 शत्रु वैरी अरी रिपू दुश्मन. मित्र सखा सोबती, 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 मित्र सखा सोबती. नीळकंठ शंकर, नीळकंठ शंकर, नीळकंठ शंकर, नीळकंठ शंकर, नीळकंठ शंकर, नीळकंठ शंकर. ब्रह्मा विष्णू महेश, महेश, नीळकंठ शंकर महेश, नीळकंठ शंकर महेश, नीळकंठ शंकर महेश, नीळकंठ शंकर, नीळकंठ शंकर महेश. उमापती,
महेश उमापती नीळकंठ शंकर महेश उमापती नीळकंठ शंकर महेश उमापती नीळकंठ शंकर महेश उमापती नीळकंठ शंकर महेश उमापती महेश भालचंद्र भालचंद्र महेश भालचंद्र नीळकंठ शंकर नीळकंठ शंकर महेश उमापती भालचंद्र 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 नीळकंठ शंकर महेश उमापती महेश उमापती महेश उमापती महेश उमापती भालचंद्र कृष्णा वासुदेव केशव गोविंद मुरारी वही मुरारी गोविंद केशव वासुदेव कृष्ण हे वासुदेव हे केशव हे गोविंद मुरारी हे कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा नारायण नाव भी नारायण नारायण हे कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा ढग अभ्र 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 मेघ जलद द म्हणजे देणारा पाणी देणारा म्हणजे ढग जल देणारा म्हणजे पयोधर जलधर धर पयोद तोयद निरद पयोनिधी ढगभ्र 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 मेघघन ढगभ्र मेघघन ढगभ्र मेघघन ढगभ्र मेघघन ढगभ्र मेघघन ढग अभ्र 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 मेघघन अनुरक्त अव्यक्त अनुरक्त या शब्दाचे समानार्थी नसल्या शब्द ओळखा अनुरक्त अनुरक्त प्रेमबद्ध इच्छायुक्त आसक्त अनुरक्त आसक्त प्रेमबद्ध इच्छायुक्त अनुरक्त आसक्त इच्छायुक्त प्रेमबद्ध अनुरक्त आसक्त इच्छायुक्त प्रेमबद्ध अनुरक्त आसक्त इच्छायुक्त प्रेमबद्ध अनुरक्त आसक्त प्रेमबद्ध इच्छायुक्त अनुरक्त आसक्त इच्छायुक्त प्रेमबद्ध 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 खालीलपैकी कोणता शब्द भ्राता या शब्दाच्या समानार्थी नाही भ्राता नाही खालीलपैकी कोणता शब्द भाऊ या शब्दाच्या समानार्थी शब्द नाही भाऊ म्हणजे भाऊ भ्राता तनुज तनुज म्हणजे मुलगा आहे तनुज म्हणजे मुलगा होते बरोबर आहे सहोदर म्हणजे एकाच आईच्या पोटी जन्मलेली व्यक्ती म्हणजे भाऊ म्हणते बंधू भ्राता बंधू सहोदर भाऊ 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 भ्राता बंधू सहोदर तनुज म्हणजे मुलगा तनुज मुलगा तनुज आत्मज तनयसूत आत्मज भाऊ भ्राता बंधू सहोदर भाऊ भ्राता बंधू सहोदर भाऊ भ्राता बंधू सहोदर भाऊ भ्राता बंधू सहोदर विसंगत जोडशब्दी ओळखा नरेंद्र राजा म्हणजे नरेंद्र म्हणजे राजा होतो बरोबर आहे नरेंद्र राजा शिरसाबंध आदरणीय कोदंड धनुष्य मोस्ट टाइम कोदंड धनुष्य धनुष्य कोदंड धनुष्य
शीरसाबंद, शीरसाबंद आदरणीय, शीरसाबंद बंद आदरणीय, शीरसाबंद आदरणीय, शीरसाबंद वंद वंद आहे का रे? शीरसावंद्य आदरणीय, शीरसावंद्य आदरणीय, शीरसावंद्य वंद्य आहे, वंद्य आदरणीय, शीरसावंद्य आदरणीय. नरेंद्र राजा, नरेंद्र राजा भूपती, नरेंद्र राजा भूपती, नरेंद्र राजा भूपती प्रजापती महिपती अवनीपती, नरेंद्र राजा भूपती महिपती अवनीपती महिपती ऐसा है. विषाद विषाद म्हणजे विषाद, खेद, दुख, खंत. अच्छा विषाद, हमें बहुत विषाद है. यूपीएससी में विषाद ये शब्द बहुत चलता है. विषाद, दुख, खेद, खंत. दुख होता है, दुख, खंत, खेद शब्दों में तो खेले जाता है. विषाद, हमें विषाद है. दुख, खंत, खेद. विषाद, दुख, खंत, खेद. विषाद, दुख, खंत, खेद. विषाद, दुख, खंत, खेद. विषाद, दुख, खंत, खेद. नरेंद्र शासक, राज्यकर्ता. नृपति, नृपति भूपति. सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत. सुधा पीयूष अमृत, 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 सुधा पीयूष अमृत. सुधा और चंदर, सुधा चंदर. सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत. पृथ्वी धरती वसुंधरा, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी. महिपती म्हणते ना. पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी, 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 पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी. वीज चपला दामिनी, वीज चपला दामिनी तडित, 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 वीज चपला दामिनी तडित. अमृतवेल सुधा, अमृत वेल निवे, अमृत सुधा पीयूष, अमृत सुधा पीयूष, सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत, सुधा पीयूष अमृत, अमृत सुधा पीयूष, पीयूष सुधा अमृत, पीयूष सुधा अमृत, पीयूष सुधा अमृत. वीज दामिनी चपला तडित सौदामिनी, वीज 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 चपला तडित सौदामिनी. वेल लता लतिका, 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 वेल लता लतिका. खालील पर्यायातील नृप या शब्दासाठी समार्थी नसलेला शब्द कोणता? भृप, नृप, नरेश, महेश म्हणजे होते महादेव, ब्रह्मा विष्णू महेश, महादेव, महेश म्हणजे महादेव, उमापती, महादेव, उमापती, महेश, महादेव, उमापती, महादेव, उमापती, महेश. त्र्यंबक, महेश, महादेव, उमापती, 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 त्र्यंबक. भृप, नृप, नरेश, भूपाल, महिपती, भृप, नृप, नरेश, भूपाल, महिपती, भृप, नृप, नरेश, भूपाल, महिपती, अवनीपती, भूधरा, वसुंधरा, अवनीपती, अवनी म्हणजे धरती, अवनीपती, भूधरा है ना. प्रजापती, राजा, भृप, नृप, नरेश, भूपाल, पृथ्वीपती, भूपती, नृपती, प्रजापती, महिपती, अवनीपती, बादशाह, राया, राणा, बादशाह, राया, राणा. महेश शंकर, उमापती, महेश शंकर, उमापती, महेश शंकर, उमापती. अद्री, पृथ्वी, अद्री पर्वत, अद्री पर्वत,
अद्री पर्वत, अद्री पर्वत, अद्री पर्वत, अद्री पर्वत, अद्री पर्वत, अद्री पर्वतगिरी, अद्री पर्वतगिरी, अद्री पर्वतगिरी नग, अद्री पर्वतगिरी अद्री पर्वतगिरी नग, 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 अद्री पर्वतगिरी नग डोंगर, अद्री पर्वतगिरी नग डोंगर, अद्री पर्वतगिरी नग डोंगर, डोंगर, अद्री पर्वतगिरी नग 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 डोंगर, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी, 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 पृथ्वी धरणी धरती वसुंधरा अवनी, पृथ्वी धरणी वसुंधरा अवनी, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी, पृथ्वी धरणी धरती धरणी वसुंधरा अवनी, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी, पृथ्वी धरणी धरती वसुंधरा अवनी, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी, द्विज पक्षीदात ब्राह्मण, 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 अद्दल ठोकर धडा, अद्दल ठोकर धडा, अद्दल ठोकर धडा, अर्धशटा असल्या शब्द निवडा, अद्दल ठोकर धडा, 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 अवबोध, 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 ज्ञान जागृती जाणीव, अवबोध ज्ञान जागृती जाणीव, अवबोध, अवबोध ज्ञान जागृती जाणीव, अद्दल ठोकर धडा, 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 अवबोध ज्ञान जाणीव जागृती, अवबोध ज्ञान जागृती जाणीव, अवबोध ज्ञान जाणीव जागृती, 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 रेडा हेला खोडगा टोनगा, रेडा हेला खोडगा टोनगा, रेडा हेला टोनगा, रेडा हेला टोनगा खुडगा, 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 अनुध्वनी प्रत्यंतर, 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 अनुध्वनी प्रत्यंतर,
अनुध्वनी प्रत्यंतर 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 विषाद विषाद दुख विषाद दुख। अभी भाई अभी 4 बार आ गया यहीं के। विषाद दुख खेद विषाद दुख खेद विषाद विषाद दुख विषाद दुख खेद खंत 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 विषाद दुःख खेद खंत विषाद दुःख खेद खंत। गटातनं बसणारा शब्द ओळखा। रमा इंदिरा कमला रमा इंदिरा कमला रमा इंदिरा कमला श्रीरमा इंदिरा कमला श्रीरमा कमला रमा कमला इंदिरा श्रीरमा कमला इंदिरा वैष्णवी पद्मिनी श्रीरमा कमला इंदिरा बे लक्ष्मीची नाव आहे। लक्ष्मी लक्ष्मी श्रीरमा कमला इंदिरा श्री रमा कमला इंदिरा श्रीरमा कमला इंदिरा पद्मिनी श्रीरमा पद्म म्हणजे नारायण होते। श्रीरमा कमला इंदिरा पद्मिनी श्रीरमा कमला इंदिरा पद्मिनी श्रीरमा कमला इंदिरा पद्मिनी श्रीरमा कमला इंदिरा श्रीरमा कमला इंदिरा पद्मिनी वैष्णवी श्रीरमा कमला इंदिरा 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 वैष्णवी। लक्ष्मीचे नाव आहे। लक्ष्मीचे नाव लक्ष्मी श्रीरमा कमला इंदिरा वैष्णवी लक्ष्मी श्रीरमा कमला इंदिरा वैष्णवी लक्ष्मी श्रीरमा कमला इंदिरा वैष्णवी श्रीरमा कमला इंदिरा वैष्णवी लक्ष्मी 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 श्रीरमा इंदिरा वैष्णव कमला वैष्णवी श्रीरमा कमला इंदिरा वैष्णवी लक्ष्मी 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 श्रीरमा कमला इंदिरा वैष्णवी श्रीरमा कमला इंदिरा वैष्णवी लक्ष्मी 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 श्रीरमा कमला इंदिरा वैष्णवी। निशा रजनी रात्र निशा रजनी रात्र निशा रजनी रात्र यामिनी गौतम निशा रजनी रात्र यामिनी निशा रजनी रात्र यामिनी निशा रजनी रात्र यामिनी तम तिमीर काळोख तम तिमीर काळोख तम तिमीर काळोख काळोख अंधार तम तिमीर काळोख अंधार तम तिमीर काळोख अंधार। तो वेगळा तम तिमीर काळोख अंधार तम तिमीर काळोख अंधार तम तिमीर काळोख अंधार। निशा रजनी रात्र यामिनी निशा रजनी रात्र निशा रजनी रात्र यामिनी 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 शर्वरी विभावरी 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 निशा रजनी रात्र यामिनी शर्वरी विभावरी। इतमाम सरंजाम थाट व्यवस्था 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 इतमाम सरंजाम थाट व्यवस्था
इतमाम सरंजाम थाट व्यवस्था. हिकमत मसलत, हिकमत मसलत, हिकमत मसलत, हिकमत मसलत चातुर्य युक्ती. हिकमत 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 मसलत चातुर्य युक्ती. हिकमत, अच्छा हिकमत, हिकमत मसलत, मसलत ये है. हिकमत मसलत चातुर्य युक्ति, युक्ति बोल दे, युक्ति सही है. हिकमत मसलत चातुर्य युक्ति. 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 चांदने, चांदने ज्योत्सा, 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 चांदने ज्योत्सा. चंद्रिका कौमुदी, चांदने ज्योत्सा, चंद्रिका कौमुदी, चांदने ज्योत्सा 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 चंद्रिका कौमुदी. यामिनी, निशा रात्र रजनी, यामिनी निशा रजनी रात्र, यामिनी निशा रजनी रात्र, यामिनी निशा रजनी रात्र, यामिनी शर्वरी विभावरी, निशा रजनी रात्र, यामिनी शर्वरी, शर्वरी विभावरी, विभावरी, शर्वरी विभावरी, निशा रजनी रात्र, यामिनी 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 शर्वरी विभावरी. अवनी, पृथ्वी धरती धरणी वसुंधरा अवनी, पृथ्वी धरणी धरती वसुंधरा अवनी, पृथ्वी धरणी धरती वसुंधरा अवनी, पृथ्वी धरती धरणी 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 वसुंधरा अवनी. पक्षी खग, पक्षी खग आणि खगेंद्र म्हणजे खगेंद्र वैनतेय, खगेंद्र वैनतेय, खगेंद्र वैनतेय. गरुड, गरुड, गरुड गरुड वनतेय खगेंद्र, गरुड वनतेय खगेंद्र. खग म्हणजे पक्षी खग, पक्षी, पक्षी खग, पक्षी खग. मासा मीन, मासा मीन, मासा मीन, पक्षी खग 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 मासा मीन. भ्रमरली मिलिंद मधुब मधुकर भुंगा, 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 भ्रमरली मिलिंद मधुब मधुकर भुंगा. मासा मीन, मासा मीन, मासा मीन मत्स्य, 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 मासा मीन मत्स्य. पक्षी खग, पक्षी खग, पक्षी खग, पक्षी खग, पक्षी खग, मासा मीन पक्षी खग, पक्षी खग. अंडज, पक्षी खग अंडज द्विज, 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 पक्षी खग अंडज द्विज. द्विज म्हणजे पक्षीदात ब्राह्मण, द्विज पक्षीदात ब्राह्मण. समुद्र, समुद्र अर्णव, समुद्र अर्णव सिंधू रत्नाकर, समुद्र अर्णव सिंधू रत्नाकर. सरितपती अंशु सरितपती वरिधी, समुद्र अर्णव सिंधू रत्नाकर.